हॅलो हॅलो रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून या गाण्यासाठी वन्स मोर आलेला आहे। तर या गाण्याचे गायक आणि आमच्या सर्व गाण्यांचे कवी श्री गोपाळ कारंडे साहेब हे देखील आमच्यामध्ये आज उपस्थित आहेत। त्यांनीच हे आताचं गाणं गायलं आहे आणि या गाण्यासाठी केदारलिंग मार्लेश्वर नाट्य नमन मंडळ मुंबई शाहीर समीर तटकरे साहेब यांचे कट्टर चाहते सुयोग कडू सुशील महाडिक यांच्याकडून या गाण्यासाठी वन्स मोर आलेला आहे। 100 रुपयाचं पारितोषिक त्यांच्या माध्यमातून आलेला आहे। त्यांचा कार्यक्रम 30 फेब्रुवारी वसई वाळीव या ठिकाणी होत आहे। तर सर्व प्रेक्षकांना रसिक वर्गांना विनंती असेल की तुम्ही या कार्यक्रमाचा नक्की आस्वाद घ्या। आता या गाण्यासाठी वन्स मोर आणि शाहीर गोपाळ कारंडे यांनी पुढे जाऊन हे गाणं म्हणायचं आहे। पूर्वी आशा तू पूरवी मनीषा ओवाळी तो गणा देवा गजवदना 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 गंध सुगंधी मनपसंतीतून आलेल्या पारितोषिक याप्रमाणे आहे। नितीन दत्ताराम डांगे गाव सडवली यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक या गाण्यासाठी आलेलं आहे। तरी नवतरुण विकास मंडळ सडवली उगवतवाडी आम्ही आपले आभारी आहोत, ऋणी आहोत, धन्यवाद। दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळ श्रीवर्धन रायगड बुवा किशोर वाडकर यांच्याकडून संपूर्ण नमनच्या कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। तसेच दिनेश
ओंकाराचे स्वरूप तू देवा विश्वाचा आकार तू ओंकाराचे स्वरूप तू दुर्वा फुलदासवंत चरणी वाहू दे तुझ्या चरणासी माझं मन लागू दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे दिवाला तुझी ओढ लागू दे तुझे नाम देवा मुखात राहू दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे गावाची सावर तू आई मायेचा पातर तू बारकी गावाची सावर तू रंगाने आई आज रंग भरू दे कावळ्या सुमनांनी आई तुझं आळवू दे हो आई ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे हो आई ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे श्रीधरा दिवाला तुझी ओढ लागू दे तुझे नाम देवा मुखात राहू दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ वारी ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे ओ आई ते मी आदरणाला तुझे गुण गाऊ दे प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक याप्रमाणे आहे. ओंकार आणि प्रणव प्रवीण खडबले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपये तसेच रुपेश राजाराम शेलार देवरू बेलारीवाडी यांच्या कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच श्रीपात्रांनी नटलेलं श्री गणेश कृपा नमन मंडळ खानोली श्रीपात्रांनी नटलेलं श्री गणेश कृपा नमन मंडळ खानोली चौगुलेवाडी यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षीस दात्यांचं नवतरुण विकास मंडळ चढवली नवतरुण विकास मंडळ चढवली उगतवाडी तालुका नांदेड जिल्हा रत्नागिरी आम्ही आपले आभारी आहोत ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गवळणी कोंबड्याने पांग दिली. पक्ष्यांच्या किलबिलाटानं सारा गवळीवाडा जागा झालाय. सूर्याची कोळी किरण हळूहळू पृथ्वीवर पडू लागलीये. निसर्ग नव्या दिवसाच्या स्वागतासाठी सज्ज झालाय आणि साऱ्या गवळणी मिळून मथुरे बाजारी जाण्याची तयारी करू लागले. पाहूया तो क्षण, पाहूया तो पहाटेचा प्रहर, पाहूया नटखट गवळण. बाजारी जाऊ चला, रवी उदया चला, बाजारी जाऊ चला. याग मिळून हिरा तारा, याग मिळून हिरा तारा, वेळ झाला रवी उदया चला, बाजारी जाऊ चला, रवी उदया चला, बाजारी जाऊ चला. याग मिळून हिरा तारा, याग मिळून हिरा तारा, वेळ झाला रवी उदया चला, बाजारी जाऊ चला, रवी उदया चला, बाजारी जाऊ चला. याग मिळून हिरा तारा, याग मिळून हिरा तारा, वेळ झाला रवी उदया चला, बाजारी जाऊ चला, रवी उदया चला, बाजारी जाऊ चला. कोंबड्याने बांध आली गवळ्याला जाग, आली गवळ्याला जाग, आली गवळ्याला जाग. तिने कोंबड्याने बांध आली गवळ्याला जाग, आली गवळ्याला जाग, आली गवळ्याला जाग. गेला गाईचा गोट्यात उघडी गोट्याची कावड, उघडी गोट्याची कावड, उघडी गोट्याची कावड.
गाव संगमेश्वर भरणकरवाडी यांच्याकडून या गाण्यासाठी वन्स मोर आलेला आहे, परंतु वेळेच्या अभावी आम्हाला तो वन्स मोर घेता येत नाहीये, त्याबद्दल क्षमस्व. आम्ही आमच्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय आणि प्रेक्षक वर्गाला विनंती असेल की कृपया आपण जर वन्स मोरसाठी जरा आग्रह नाही केला तर खरंच आम्हाला खूप सहकार्य होईल, कारण रात्रीचे वाजले देखील खूप आहेत आणि आमचा बराचसा कार्यक्रम अजून बाकी आहे. तर आम्हाला सर्वांना विनंती असेल की आपण वन्स मोर सोडून बाकीचे आपल्या रिक्वेस्ट आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. आम्ही आमच्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आतापर्यंत खूप सुंदर असं सहकार्य आम्हाला या आयोजक मंडळाकडून आणि रसिक वर्ग हो तुमच्या सर्वांकडून वर्ग यांच्याकडून आम्हाला सुंदर असं सहकार्य लाभलंय, त्यामुळे आम्ही त्यांचे देखील पुन्हा एकदा आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद. परंतु आग्रहाखातर आम्ही शाहिरांना हे एक कडवत एक तरी पुढे जाऊन बोलावं असे आम्ही विनंती करतोय. आमच्या या सर्व गाण्याचे कवी लेखक श्री गोपाळ कारंडे साहेब हे आज साक्षात आमच्यामध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे ते सहगायक प्रतीश नामियेसह पुढे जाऊन हे गाणं वन्स मोर घेत आहे. धन्यवाद. तो पण नाही गेला बाजूला बोला. रवी उदय झाला आजारीचा उजळा याग मिळून हिरा तारा याग मिळून हिरा तारा वेळ झाला रवी उदय झाला बाजारीचा उतरला रवी उदय झाला बाजारीचा उतरला तिने कोंबड्याने बांध आली गवयाला जाग आली गवयाला जाग आली गवयाला जाग तिने कोंबड्याने बांध आली गवयाला जाग आली गवयाला जाग आली गवयाला जाग केला गाईच्या गोट्यात उघडी गोट्याची कावड उघडी गोट्याची कावड उघडी गोट्याची कावड केला गाईच्या गोट्यात उघडी गोट्याची कावड उघडी गोट्याची कावड उघडी गोट्याची कावड सोडली त्यांनी सांगातले का सांगा भरल्या रवी उदय झाला बाजारीचा उजळा रवी उदय झाला बाजारीचा उजळा. धन्यवाद. रसिक हो पुन्हा एकदा आपला सर्वांस नम्र विनंती आहे की वन्स मोर साठी कृपया करून आपण या विनंती घेऊन येऊ नका. आम्हाला देखील खूप वाईट वाटतं की या गाण्यासाठी वन्स मोर येतो आणि आम्ही ते सादर करू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व आहे. दरम्यान आम्ही पुढच्या कार्यक्रमाला आमची सुरुवात करतोय. धन्यवाद. प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेली पारितोषिक याप्रमाणे आहे. 21 नंबर विठ्ठल महादेव मिरजोळकर गाव खावडी पिंकेवाडी यांचा मुलगा प्रणय विठ्ठल मिरजोळकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच श्री आकारदेव नाट्य नमन मंडळ दिगडूवाडी देवरुख यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच अस्मिता अनंत जाधव तालुका दापोली जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच साई माऊली बँजो मालक माऊली महेंद्र तांबे गाव चिखले यांच्याकडून मावशीसाठी ऍडव्हान्स मध्ये 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षीसदात्यांचा नवतरुण विकास मंडळ सडवली उगवतवाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी आम्ही आपले आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दिसाला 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 रवी हो
चला